सर्व भक्तांचं चैतन्य चरितामृत आपला जो वाचन वर्ग आहे त्यासाठी हार्दिक हार्दिक इस्कॉन बेंगलोरच्या वतीने मी स्वागत करते. आज खूप छान आपल्या सर्वांना संधी आहे की आपण प्रत्यक्ष इस्कॉन बेंगलोर मध्ये म्हणजे मी आहे तिथे आणि तिथून आपला हा अभ्यास क्लास घ्यायची मला खूप छान चैतन्य महाप्रभूंच्या कृपेनं संधी मिळते. त्याबद्दल त्यांच्या चरणी कोटी कोटी कृतज्ञता व्यक्त करूया. आणखी आपण क्लास झाल्यावर आपलं मंदिर दर्शन पण खुलं झालेलं असेल. तर 1-2 मिनिटात मी सर्वांना दर्शन सुद्धा देऊ शकेन जर सर्वांनी इच्छा व्यक्त केली तर. असं आपल्याला भाग करता येईल. फक्त थोडा रेंज इश्यू राहतोय. तर उद्याला परफेक्ट प्लेस शोधून तिथून मला क्लास घेता येऊ शकेल. आता मला व्हिडिओ ऑन करता येणार नाहीये. तर माझा आवाज जर ऐकू नाही आला तर आपण सांगूया. आपण आता गौरनीताईच्या चरणी संकीर्तन करूया. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद. जय अद्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद. जय अद्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद. जय अद्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद. जय अद्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद. जय अद्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद. जय अद्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद. जय अद्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. श्री चैतन्य महाप्रभूंच्या चरणी आपण सर्वांनी प्रणाम करूया. प्रणाम मंत्र म्हणूया. नमो महावदानाय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामने गौरत्विषे नमः. आपले इस्कॉनचे प्रमुख संस्थापक आचार्य AC भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद, त्याचबरोबर आपले सर्वांचे परमपूजनीय असे गुरु महाराज, त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या जीवनात आलेले सर्व शिक्षागुरु, तसेच माझ्या जीवनात आलेले सर्व शिक्षागुरु, त्याचबरोबर समस्त वैष्णव वृंद आणि उपस्थित असलेले सर्व वैष्णवी. तर आपण सर्वजण मिळून वैष्णवांच्या चरणी जे असं पूर्ण ब्रह्मांडामध्ये अगदी कल्पवृक्षाप्रमाणे आहेत तर त्यांच्या चरणी आपण प्रणाम सादर करूया आणि त्यानंतर आपण आजच्या अभ्यासाची सुरुवात करूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्री राधा गोविंद की जय. श्री चैतन्य महाप्रभु की जय. चैतन्य चरितामृत ग्रंथराज की जय. श्रील कृष्णराज कविराज गोस्वामी की जय. श्रील प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. तर आता आपण मध्य लीलेचे जो भाग 1 आहे आणि आपण पाहिलं की झारखंडची यात्रा जी आहे तर ती परत जंगलातून म्हणजे जे आहे प्रवास करत करत वृंदावनला गेले महाप्रभू आणि मग आता वृंदावनहून परत आले ते पुरीला. मग त्यानंतर काय झालं की वैशाख महिन्यामध्ये त्यांनी दक्षिण भारताच्या प्रवासाला प्रारंभ केला. मग आता त्यांचा एकट्यानेच प्रवासाला जायचा निर्णय होता. मग नित्यानंद प्रभूंनी त्यांच्याबरोबर कृष्णराज नावाचा एक सहाय्यक ब्राह्मण दिला. आता महाप्रभूंनी हा प्रत्यक्षात प्रारंभ जेव्हा केला
वस्त्र, तेव्हा सार्वभौम भट्टाचार्य त्यांना वस्त्रांचे 4 जोड दिले बरं का. म्हणजे संन्यासी जे असतात त्यांना कुठल्याही आसक्ती रहित जीवन म्हणजे असतं त्यांचं जे असतं ते. आणि कुठल्याही म्हणजे जे भोग करणारे आहेत, म्हणजे जे गृहस्थ जीवनातले किंवा ऐश्वर्य भोग करणारे. राजांची भेट सुद्धा त्यांनी नाकारली. म्हणजे संन्यस्त जीवन खूप कठोर, म्हणजे खूप कठोर तपस्या आहे. तर असं कुठल्याही आसक्तीमध्ये पडायचं नसतं. तर अगदी अंगावर अंग झाकण्यापुरते कपडे इतकंच विचार केला जातो. मग भट्टाचार्य त्यांना 4 जोड दिले कपडे म्हणजे वस्त्राचे. हम्म. मग त्यावेळी त्यांनी संन्यास घेतला होता चैतन्य महाप्रभूंनी. आणि मग ते त्यांना पोहोचवण्यासाठी आहेत तर ते थोडस. मग नंतर कृष्णराज नावाच्या ब्राह्मणासोबत महाप्रभू जे आहेत ते प्रवासाला लागले. मग जाताना हरे कृष्ण महामंत्राचा जप करायचे. म्हणजे ज्या खेड्यात ते रात्र काढायचे ते कधी कधी त्यांचे कोणी आश्रयाला आले तर प्रचार प्रसार ते करायचे. हम्म. त्याला भक्तीमध्ये आणायचे. असं करत ते कुर्मस्थानी पोहोचले. आता आपण जे पाहिलं होतं, कुर्म नावाच्या ब्राह्मणावर त्यांनी कृपा केली. म्हणजे त्याला कुष्ठ, म्हणजे तिथं कुष्ठरोगाने तो ग्रस्त झालेला होता. आणखी एक म्हणजे ब्राह्मण होता. कुर्मनाथ ब्राह्मणावर तर त्यांनी कृपा केलीच होती. पण कुष्ठरोगाने तो ग्रस्त झालेला ब्राह्मण होता. तर त्याचं नाव होतं वासुदेव. हं? तर तिथे त्यांनी त्या कुष्ठरोगी ब्राह्मणाला एकदम सुंदर असं आरोग्य दिलं. त्याच्या अंगावरचं सगळं कुष्ठ निघून गेलं. त्यांनी जेव्हा आलिंगन दिलं त्याच्या, त्यांनी महाप्रभू आलिंगन. नेटवर्क इश्यू येतोय माताजी म्हणून. हरे कृष्ण. थोडं इंटरनेट अडथळे खूपच आहे आज. मी प्रयत्न करते क्लास घ्यायचा, कारण टेम्पलचा जो मेन हॉल आहे ना, तिथेच चांगली रेंज असते. तिथून आपला रोज क्लास होत असतो. पण तो आता सर्वांसाठी खुला आहे ना, त्यामुळे तिथून नाही क्लास घेता येत. तर जिथं रेंज आहे तिथून मी घ्यायचा प्रयत्न करते. तर ते चैतन्य महाप्रभू जिथं जिथं जायचे, तर तिथं तिथल्या भक्तांचा आपले उद्धार करायचे. मग त्या कुष्ठरोगी ब्राह्मणाला त्यांनी आरोग्य प्रदान केलं. म्हणजे असे जे असतात ते पूर्वजन्मीचे भगवान यांची सेवा केलेले वैष्णव भक्त असतात. आणि
माताजी आवाज येत नाही अजून. हरे कृष्णा. आता होप सो होते आपल्याला होईल रेडी माताजी, डोंट वरी. हरे कृष्णा. तुम्ही आधी रेडी 2 मिनिटं घ्या माताजी, धावत. 2 मिनिटं घ्या हरे आधी. हा, येस माताजी, येस येस. रेडी हरे कृष्ण. प्रभूजींचे पण आपल्याला आशीर्वाद मिळाले माताजी आता त्यामुळे हरी बोल, हरी व्यवस्थित बोल, हरी बोल. होईल. प्रभू हरी स्वतः बोल, आले होते हरी इथे बोल. आणि म्हटलं इथून होतंय म्हटलं, त्यामुळे काही हरी प्रश्न नाही, बोल, हरी बोल, करेन इथून हरी म्हटलं. बोल. आता रोज इथे बसू हरे शकाल कृष्ण. म्हणजे. हरे कृष्णा, हरे कृष्ण. हा आता इथेच बसेन रोज. हा लॅपटॉपवर पण ठीक आहे. स्टँड हरी, होत नाही, तर टॅब लॅपटॉप सगळे आहेत ठीक आहे, ठीक आहे. त्यामुळे हरी ते बोल, हरी मोबाईलवरच कृष्ण. करायला लागतं. हरे कृष्ण. तर थोडस आता मागचा संदर्भ देते मी की कूर्म स्थानाला जेव्हा गेले चैतन्य महाप्रभू, तर त्यावेळेला काय कसं झालं की तिथे कूर्मस्थानाला कूर्म नावाच्या ब्राह्मणावर तर त्यांनी कृपा केलीच, पण कुष्ठरोगाने ग्रस्त असलेला वासुदेव नावाचा जो ब्राह्मण होता, तर त्याचा पण रोग त्यांनी त्याला आलिंगन दिला आणि नष्ट केला. म्हणजे जसं आपण काल पाहिलं ना, सनातन गोस्वामींची लीला पाहिली, त्यांना अंगावरती खरूज फोड असे सगळे आले होते. मग ते सगळं जे आहे तर ते जेव्हा चैतन्य महाप्रभूंनी त्यांना आलिंगन दिलं तेव्हा ते सगळं निघून गेलं आणि त्यांची अंगकांती पुन्हा तेजस्वी एकदम अशी बनली. मग तसंच इथे त्यांनी कूर्म स्थानी पोहोचल्यावर त्या कुष्ठ असलेल्या ब्राह्मणाचा उद्धार केला आणि त्याचं नाव होतं वासुदेव. आणि म्हणून चैतन्य महाप्रभूंना काय म्हणतात, वासुदेवामृतप्रद असं म्हटलं जातं. म्हणजे वासुदेवाला ज्यांनी, म्हणजे जो कुष्ठरोगी वासुदेव होता, तर त्याला अमृत प्रदान केलं आणि म्हणून चैतन्य महाप्रभूंचं आणखी एक नाव काय आहे, वासुदेवामृत प्रद. तर आतापर्यंत आपण नावं पहा अभ्यासली. तर त्यांना आपण गौरांगा म्हणतो. त्यानंतर त्यांना गौरहरी असं म्हटलं जातं. त्यानंतर त्यांना पतित पावन असं म्हटलं जातं, कारण त्यांनी जो त्यांचा जो कृष्णदास आणि जी सहाय्यक होता, तर त्याचा भट्टमारी संप्रदायाच्या बंधनातून सुटका करून उद्धार केला. मग तसं वासुदेवामृत प्रद असं त्यांना म्हटलं जातं. तर आता सगळ्यांनी ही नावं लिहून ठेवूया, नोट डाऊन करूया. आपल्या क्विज मध्ये विचारली जाऊ शकतात किंवा आपल्याला चैतन्य महाप्रभूंची कोणती वेगवेगळी नावं आहेत असं जर कोणी विचारलं तर आपल्याला माहिती हवी. हं? तर अशी भरपूर नावं येतील. जशी भगवानांनी प्रत्येक भक्ताचा उद्धार केल्यावर त्यांना वेगवेगळी नावं आहेत पहा. त्यांनी ज्या ज्या लीला केल्या त्यानुसार आणि त्यांच्या ज्या प्रकारच्या लीला असतात तर त्यानुसार. म्हणजे जे भगवान श्रीकृष्ण आहेत की जे गोपीजनांचे पती आहेत किंवा गोचारण करतात, किंवा सगळ्या व्रजभूमी, म्हणजे जे व्रजभूमी आहे तर तिथले जे आहेत तर ब्रजभूमीचे जे आहेत तर ते ब्रजेंद्र नंदन आहेत. मग असे जे आहेत तर त्यांना गोविंद असं या नावाने जाणलं जातं. ब्रह्मसंहितेच्या पहिल्या श्लोकामध्ये हे जे आहे तर ते सांगितलंय. म्हणजे कृष्ण हे तत्व आहे. त्यांचं, भगवान यांचं नाव काय आहे, पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांचं नाव काय आहे, गोविंद. आणि म्हणून अशा गोविंदांची ब्रह्माजी स्तुती करतात. गोविंदम आदिपुरुषम तम अहम भजामी असं म्हणतात. तर असे जे आहेत भगवान त्यांना गोविंद असे म्हटलं जातं. मग मुक्ती देणारे आहेत त्यांना मुकुंद असं म्हटलं जातं. इंद्रियांचे स्वामी आहेत त्यांना ऋषिकेश असं म्हटलं जातं. अशी जशी भगवानांची विविध नावं आहेत ना, तशी चैतन्य महाप्रभूंची पण विविध जी आहेत ती नावं आहेत त्यांच्या वेगवेगळ्या लीलांनुसार. कारण भगवान स्वतःच आहेत ते. चैतन्य महाप्रभू म्हणजे फक्त राधाराणींचा भाव आहे. तर हा भाग आपण इथे लक्षात घेऊ. मग आता वासुदेवाच्यावर कृपा केल्यानंतर त्याला खूप सुंदर रूप आलं आणि त्याला भक्ती प्रदान केली भगवान चैतन्याने. आणि मग आता फाल्गुन महिन्यात ते जे आहेत ते जगन्नाथपुरीला आले आणि मग जगन्नाथ पुरी जे आहे तर तिथे येऊन त्यांनी, आपण कथा पाहिली, सार्वभौम भट्टाचार्यांचा त्यांनी उद्धार केला. त्यांना जे आहे तर ते षटभुजा रूप दाखवलं, त्यांच्याशी शास्त्रार्थ केला आणि मग आता तिथून ते बाहेर पडले. आणि मग आता चैतन्य महाप्रभू जे आहेत तर ते जे आहेत तर त्यांनी सांगितलं की आता दक्षिण भारताची मी यात्रा करणार आहे. विश्वरूप जे माझे बंधू आहेत तर त्यांना भेटण्यासाठी मी जाणार आहे, त्यांचा शोध घेण्यासाठी. कारण ते संन्यास घेऊन गेले होते पहा. आपण सगळ्यांनी आपल्या दुसऱ्या दिवसाच्या कथानकामध्ये, म्हणजे ज्या लीला होत्या त्यामध्ये ऐकलं होतं की त्यांचे जे मोठे बंधू होते विश्वरूप, तर ते साक्षात मूळ संकीर्षण आहेत, संकीर्षणाचं रूप आहे. आणि त्यांनी काय केलं
की त्यांच्या जेव्हा विवाहाची तयारी केली त्यांच्या आई वडिलांनी, तर त्यावेळेला त्यांनी संन्यास घेतला आणि घरातून निघून गेले. मग त्यांचं संन्यासी नाव होतं शंकरारण्य. मग आता ते पंढरपूरला निवासी होते हे माहिती होतं बरं का चैतन्य महाप्रभूंना, किंवा ते कुठे आहेत हे पण माहिती होतं. त्यांचा पंढरपुरामध्येच अनेक वर्ष निवास जो आहे तो घडला. मग आता चैतन्य महाप्रभू दक्षिण भारताच्या यात्रेचं त्यांनी निमित्त केलं होतं. म्हणजे सेतुबंधाला भेट देऊन मी जोपर्यंत परत येत नाही तोपर्यंत सगळ्यांना त्यांनी जगन्नाथपुरीतच राहायला सांगितलं, सगळ्या भक्तांना. आणि सगळं काही जाणणारे भगवान होते, म्हणजे विश्वरूप कुठे आहेत हे पण माहिती होतं. पण त्यांना फक्त हे काय करायचं होतं की असं कारण द्यायचं होतं की आपल्याला म्हणजे लोकांचा उद्धार करण्यासाठी त्यांना काहीतरी कारण द्यायचं होतं, आणि म्हणून आपल्याला हे काही माहिती नाहीये असं त्यांनी देखावा केला. भगवान नेहमी काय करतात, मनुष्य रूपात येतात, मानुषी रूपामध्ये येतात. आणि भगवान मनुष्याचं रूपडं घेतात, पण भगवान जे असतात ते पूर्णतः आध्यात्मिक असतात. आणि त्यामुळे एखादा नट कसा एक सुंदर भूमिका वठवतो त्या नाटकामध्ये, तसं भगवान मनुष्य रूप घेऊन ती भूमिका सामान्य जण कसे असतात तशी भूमिका वठवत असतात, की मला ते माहिती नाहीये, मी खूप सामान्य आहे, अशा पद्धतीची भूमिका ते वठवत होते. आणि म्हणून त्यांनी असं देखावा केला की मला कोणालाही माझ्यासोबत न्यायची इच्छा नाहीये, मला एकट्यानंच जायचंय, माझ्या बंधूंचा शोध घ्यायचा आहे. आणि जोपर्यंत मी परत येत नाही तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी जगन्नाथपुरीमध्येच राहा असं त्यांनी सांगितलं. आणि मग आता नित्यानंद प्रभू म्हणले तुम्ही एकटेच कसे जाणार, म्हणून त्यांच्या बरोबर म्हणजे त्यांनी काय केलं की त्यांना असं सांगितलं, कारण ते भावविभोर व्हायचे आणि भावावस्थेमध्ये असायचे ना. मग आता नित्यानंद प्रभूंनी पण त्यांना असं कारण सांगितलं, म्हणजे त्यांनी पण भगवान म्हणजे जे आहेत तर ते स्वतःच बलरामजींचा म्हणजे बलरामजी आहेत भगवान यांचाच प्रथम विस्तार. मग त्यांना पण भगवान जे आहेत तर यांची काळजी वाटत होती. ते भावविभोर होतात, भावावस्थेमध्ये असतात, राधा राणीचा भाव असल्यामुळे. मग त्यांनी काय त्यांना कारण सांगितलं, भौतिकातलं कारण सांगितलं. म्हणजे मार्गावर खूप चोर लुटारू आहेत आणि मग चोरांच्या हातात पडण्याचं भय आहे, म्हणून तुम्ही सांगाल त्या 2 व्यक्तींना मी तुमच्यासोबत पाठवतो असं त्यांनी सांगितलं. आणि की मग दक्षिण भारतातल्या वेगवेगळ्या तीर्थस्थळांचा जो मार्ग आहे तो मला सगळं माहिती आहे, मीच तुमच्या सोबत येईन असं म्हणून जे आहे तर तो कृष्णदास त्यांच्या बरोबर यायला निघाला. म्हणजे ह्याला त्यांनी सांगितलं असतं कृष्णराज जो आहे ह्याला, म्हणजे कृष्णदास जो आहे तर ह्याला माहिती आहे. त्याचं नाव होतं कृष्णदास. तर त्याला माहिती आहे दक्षिण भारतातली सगळी ठिकाणं तीर्थस्थळ, तर मी त्याला म्हणजे पाठवतो असं नित्यानंद प्रभू म्हणाले. मग त्याने सांगितलं मला सगळं माहिती आहे ना, मग सोपं जाईल तुम्हाला यात्रा करायला असं म्हणून त्यांच्यासोबत त्यांची काळजी घेण्यासाठी वैयक्तिक नित्यानंद प्रभूंनी जे आहे ते कृष्णदास जे आहेत ते त्यांना पाठवलं. आता संन्यास घेतल्यानंतर ते जे आहे तर ते वृंदावनला म्हणजे जाऊन न देता त्यांना अद्वैताचार्यांच्या घरी आणलं होतं, म्हणून त्यांनी राग धरला. म्हणजे बळेबळेचा पण राग होतात ना, म्हणजे तसं म्हणजे जेव्हा प्रेम असतं तर तेव्हा अं, जसं तिथं बळेबळेच रागवलं जातं किंवा रुसवा फुगवा असतो, तसंच चैतन्य महाप्रभूंनी प्रेमाखातर त्यांना काय दरडावलं की तुम्ही मला फसवून अद्वैताचार्यांच्या घरी नेलं, आता तुम्ही मला हरे कृष्ण माताजी. हॅन झालं. तुम्ही व्हिडिओ बंद ठेवून करू शकता माताजी. हे सगळं चैतन्य महाप्रभूंचा जो कोप होता, क्रोध होता, सगळ्यांनी तो म्हणजे जो आहे तर तो गुरुप्रसाद मानला, कृपाप्रसाद मानला. आणि हे प्रेमापोटी ते म्हणत होते, हे सगळ्या भक्तांना माहिती होतं. म्हणजे भगवान काय असतात भक्तांच्या अधीन असतात, आणि महाप्रभूंच्यावर भक्तांचं खूप दृढ प्रेम होतं. आणि भक्तावर बरोबर ते दोषारोपण करत होते, पण दोषारोपणातून आपल्याला काय समजतं की भक्तांच्या आपल्यावर म्हणजे जे प्रेम आहे तर त्या प्रेमाची ते एक प्रकारे क्रोध व्यक्त करून स्तुतीच करत होते. आणि एका पाठोपाठ एक भक्तांचे दोष दाखवत होते, पण त्याचबरोबर प्रेमाने त्यांना ते सांगत पण होते. मग अशा पद्धतीने भगवान जे आहेत तर ते स्वतः भक्तांच्या इतक्या अधीन असतात की कधी कधी नियम सुद्धा तोडतात. पहा, जसं अर्जुनासाठी पहा त्यांनी काय केलं, युद्धभूमीमध्ये आपली प्रतिज्ञा मोडली. म्हणजे अशा पद्धतीने
भगवान जे आहे तर ते आपल्या विषयी भक्ताचं जसं प्रेम आहे तसंच आपलं पण प्रेम त्याच्यावर आहे हे अशा वेळेला म्हणजे प्रदर्शित करीत असतात. म्हणजे भक्त आणि अं, भगवान यांच्यामध्ये प्रेमाचं ते आदान प्रदान असतं पहा. आणि मग भक्त आणि पार्षद यांच्यामध्ये सामाजिक शिष्टाचाराच्या तुलनेत कृष्ण प्रेमाला महत्व आहे. म्हणजे कृष्ण प्रेमात सगळेजण तल्लीन जाऊन सामाजिक शिष्टाचाराला महत्व नाही दिलं तरी सुद्धा म्हणजे ते तितकंस जे आहे तर ते महत्वाचं मानलं जात नाही. म्हणजे पूर्वाचार्यांची उदाहरणं आहेत पहा. भक्ती सेवेमध्ये त्यांनी कृष्ण प्रेमाला अधिक महत्व दिलं, गुरूंच्या सेवेला, कृष्णांच्या सेवेला महत्व दिलंय. मग अशी आपल्या पूर्ववर्ती आचार्यांची गुरुपरंपरेतल्या उदाहरणं आहेत पहा. म्हणजे भौतिक जगात असेपर्यंत आपण काय करतो, निंदेला म्हणजे निंदा टाळायला बघतो आणि सामाजिक शिष्टाचाराचं पालन करतो. पण जेव्हा आपण भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये येतो ना, तर असा भक्त निर्भय बनतो आणि तो कुठल्याही लौकिक म्हणजे सन्मान मान ह्याची अपेक्षा करत नाही. सत्कार मान पूजा आणि त्या आसक्तीतून तो बाहेर पडतो आणि तो काय करतो कृष्ण सेवेमध्ये स्वतःला युक्त करत असतो आणि कृष्ण प्रेमामध्ये तो होत असतो हळूहळू. म्हणजे तो कृष्ण सेवेपुढे दुसऱ्या कुठल्याही गोष्टीला महत्व देत नाही असा बदल घडतो पहा जेव्हा भक्तिमय जीवनामध्ये भक्त येतो पहा. आणि मग चैतन्य महाप्रभू आहेत ते नियमात तत्वांचं खूप काटेकोरपणे पालन करायचे. म्हणजे इतकं की भक्तांना ते सगळं सहन करणं अशक्य व्हायचं इतकं ते स्वतःला म्हणजे जे आहे तर ते कष्ट द्यायचे आणि त्यामुळे भक्त जे आहेत तर त्यांना पण त्यामुळे वेदना दुःख व्हायचे. मग प्रभूंना पण म्हणजे महाप्रभूंना पण ते सहन व्हायचं नाही. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्या समवेत येण्यास प्रतिबंध करण्यासाठी त्यांना दुःखापासून दूर ठेवण्यासाठी चैतन्य महाप्रभू काय करायचे त्यांच्या सद्गुणांचा पण त्यांनी दुर्गुण म्हणून निषेध केला. मग ह्याच्यावरून आपण समजून घेऊया. जे भगवान जे आहेत तर त्यांनी महाप्रभूंनी तीर्थस्थळांची यात्रा एकट्यानेच करायची होती कारण संन्यास धर्माचं त्यांना काटेकोरपणे पालन करायचं होतं आणि हे सामान्यांना शक्य नव्हतं. सामान्य भक्तांना चार भक्तांना विनम्रपणे म्हणजे त्यांनी आपणास घेऊन जाण्याचा म्हणजे फार आग्रह केला. पण भगवान यांनी ते स्वीकारलं नाही. चैतन्य महाप्रभूने स्वीकारले कारण भक्तांना ते इतकं सगळं पाळणं शक्य होत नाही आणि मग त्यांचं दुःख भगवान पण पाहू शकत नाही. चैतन्य महाप्रभू पण पाहू शकणार नव्हते. म्हणजे भगवान यांना सुद्धा भक्तांविषयी तितकीच तळमळ असते. आणि मग ह्याच्यावरून आपण समजून घेऊया की म्हणजे एखादा सद्गुण पण आहे एखाद्या भक्तामध्ये. म्हणजे तो खूप चांगल्या पद्धतीने एखादं कार्य करतो, एखादी सेवा करतो. पण सद्गुण जो आहे तो प्रमाणापेक्षा जास्त असेल म्हणजे त्याचा अतिरेक असेल तर तो दुर्गुण म्हणूनच निषेध होतो त्याचा. म्हणजे हे महाप्रभूंनी स्वतः दाखवून दिले. म्हणजे हा उपदेश आपण समजून घ्या. म्हणजे एखादे म्हणजे भक्त असतील ते उत्तम एखादी सेवा करत असतील खूप उत्तम प्रकारे पण ती म्हणजे त्याचा जर अतिरेक होत असेल म्हणजे किंवा एखादे जे भक्त आहेत ते एक उत्तम म्हणजे जे आहेत भजन गातात किंवा उत्तम जे आहेत ते प्रवचन देतात पण ती सेवा जी आहे ती प्रमाणापेक्षा म्हणजे म्हणजे जे विधी नियम आहेत शास्त्र अनुसार त्यानुसार कसं असावं एखादा वक्ता पण ह्याच्याही पलीकडे जाऊन जर त्यांचं प्रमाणापेक्षा जास्त होत असेल किंवा एखाद्याचं भजन जास्तच दीर्घकाळ होत असेल तर मग तो सद्गुण असो की दुर्गुण म्हणून त्याचा निषेध स्वतः महाप्रभूंनी केलाय पहा. आणि हे आपण साधनेमध्ये पुढच्या टप्प्यात जाताना किंवा भक्ती सेवा करताना शिकत. म्हणजे जसं दुर्गुणांनी जो आहे भक्ती सेवामध्ये अडथळा येता कामा नये. आपले जे भौतिक विकार आहेत ते दुर्गुण ठरून तसं आपले सद्गुण सुद्धा जे आहेत तर त्याचा अतिरेक होऊन ते दुर्गुण म्हणून जर आले भक्ती सेवेमध्ये तर ते देखील अडथळाच निर्माण करतात आणि म्हणून चैतन्य महाप्रभूंनी त्याचा निषेध केलाय पहा. मग अशा पद्धतीने आपल्याला नेहमी संयमित राहून भगवत भक्ती किंवा भक्तीसेवेचे प्रयत्न करायचे. म्हणजे एखादा वैष्णवाचं आचरण कसं असावं स्थित धीरमुनी म्हणजे त्याला अति आनंदाने हर्ष पण नको आणि अति दुःखाने तो म्हणजे दुःखी पण नको. तर असं संयमित जीवन म्हणजे सेवा करताना सुद्धा हा संयमित भाव आत्मसंयम असणं आवश्यक आहे. म्हणजे जशी जी सांगितली तशी काटेकोरपणे सेवा. मग तिथे आपल्या मनाने कुठलीही गोष्ट करून चुका पण नको त्रुटी पण नको आणि त्याचबरोबर गुरु आज्ञेचं पालन आपल्या उच्चतर म्हणजे जे आपले मार्गदर्शक जे भक्त आहेत त्यांच्या आज्ञेचं पालन आणि त्याचबरोबर सेवेचा अतिरेकी म्हणजे अतिरेक करून
म्हणजे इतरांना त्याचा म्हणजे कितीही चांगला गुण असला तरी तो दुर्गुणच म्हणजे होऊन त्याचा इतर निषेध करतील अशा पद्धतीने अतिरेक पण नको. अशा पद्धतीने संयमित सेवा करणं हे भक्तियोगाचं रहस्य आहे. म्हणजे पहा आतापर्यंत जे आपण उच्च कोटीचे शुद्ध भक्त पाहिले तर त्यांच्यामध्ये काय आहे तर आपल्या पूर्ववर्ती आचार्यांच्या चरणचिन्हांचं अनुसरण आणि ते कसं अनुसरण तर जे जसं सांगितले तितकंच. मग आपले जे गुरु असतात आपले मार्गदर्शक असतात असे मार्गदर्शक भक्त असतात तर ते काय करत असतात आपल्याला जशी सेवा कृष्णांना करून हवी ते आपल्याला सांगत असतात. मग आपण तसं त्यानुसार ती सेवा देऊ करावयाची असते आणि ती तशी जेव्हा आपण देतो आणि कुठल्याही अपेक्षेविना म्हणजे निष्काम सेवा किंवा निरपेक्ष चैतन्य सेवा म्हणजे आपण कर्म करायचं कृष्णांच्या संतुष्टीसाठी आणि कुठलीही फल अपेक्षा न ठेवता तर ती भक्तिमय प्रेममय सेवा किंवा शुद्ध भक्तिमय प्रेममय सेवा ती म्हणजे घडू शकेल. अन्यथा आपण मी ही सेवा करतोय मग ह्या बदल्यात असं झालं पाहिजे मग ते आपलं इंद्रिय तृप्तीच होईल काम होईल कर्म. तर आपल्याला कर्मार्पणम करायचंय म्हणजे प्रत्येक कर्म जे आहे ते कृष्णांच्या संतुष्टीसाठी म्हणजे प्रत्यक्ष भगवान यांची भक्तिमय प्रेममय सेवा किंवा पुरुषोत्तम भगवान यांची भक्तिमय प्रेममय सेवा म्हणजे काय आपले प्रत्येक कर्म जे आहे ते कृष्णांच्या संतुष्टीसाठी कसं होईल कृष्णांना केंद्रस्थानी कसं म्हणजे ठेवून करता येईल किंवा गुरु आता चैतन्य महाप्रभू जे आहेत तर ते म्हणजे जे आहेत ते सदैव त्यांचे दोन्ही कर असायचे म्हणजे दोन्ही हात ते दिव्य नामाचा जप किंवा गणना करण्यात म्हणजे काय की ते कसं करायचे तर ते एका हाताने ते काय करायचे म्हणजे त्यांची जी करांगुली होती तर त्याच्यावर संख्या मोजायची आणि एक हात जप करण्यात गुंतलेला असायचा. म्हणजे तर म्हणजे काय की एका हाताने जप चालू असायचा दुसरा हात माळांची संख्या ठेवण्यात संलग्न असायचा. मग ह्याच्यावरून आपल्याला हा पुरावा मिळतो की चैतन्य महाप्रभू जे आहे तर त्यांनी दिव्य नामाचा जप करण्याचा जो आहे तर आपल्याला जो उपदेश केलाय तर स्वतः पण त्याचं आचरण केलं होतं त्यांनी. मग त्यांना त्यावेळेला म्हणाले सगळे भक्त की म्हणजे हे सगळं जे आहे तुम्ही म्हणजे चालला आहात आता तुम्ही भ्रमतीसाठी भ्रमण करण्यासाठी दक्षिण भारतात पण एका हातात जलपात्र धरून तुम्ही कसं काय चालणार आणि मग जप कसा होणार तुमचा अशी ती चर्चा आहे त्यांच्यामध्ये आणि ह्यासाठी आम्ही सहाय्यक देतो तुमच्यासोबत महत्वाचे एक दोन लोक आम्ही देतो अशा पद्धतीने त्यांनी प्रार्थना केली. मग आता आपण षडगोस्वामींचं जे अष्टक अभ्यासलंय आपल्या सगळ्यांना माहितीये षडगोस्वामींच्या वरची जी अष्टक प्रार्थना आहे तर त्याच्यामध्ये पण आपल्याला संदर्भ मिळतो की संख्यापूर्वक नाम गान नती संख्यापूर्वक आणि गाणं म्हणजे काय की हरे कृष्ण महामंत्राचा जप आहे तो संख्यापूर्वक करण्याला जे आहे ते महत्व आहे. आणि हे सगळं आपण षडगोस्वामींच्या अष्टकामधून पण पाहतो पहा म्हणजे तिथून पण संदर्भ मिळतो. चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांचं देखील आपल्याला हेच मार्गदर्शन होतं म्हणजे आचरणातून जो शिकवतो ना तो आचार्य मग चैतन्य महाप्रभू स्वयं भगवान आहेत पण त्यांनी काय केलं की आपल्या आचरणातून म्हणजे त्यांच्या हातामध्ये म्हणजे जे आहे हाताच्या बोट्यावर ते जप करायचे आणि दुसऱ्या हाताने काय करायचे जपसंख्या मोजायची अशा पद्धतीने त्यांनी स्वतःला प्रस्तुत केले संन्यासी भक्ताच्या स्वरूपामध्ये. मग आपण देखील कसं प्रयत्न करायचा की आपण आचरणातून कसं उदाहरण बनू शकतो आणि इतर भक्तांसाठी कसं आदर्श ठरू शकतो यासाठी आपण आचरणाचे जेव्हा प्रयत्न करू तेव्हा निश्चितच आपल्याला चैतन्य महाप्रभूंचे आशीर्वाद मिळतील. मग आता आपण पुढची लीला जी आहे तर ती अभ्यासणार आहोत. मग आता चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांना मग आता जे आहेत नित्यानंद प्रभूंनी कृष्णदास नावाचे जे आहेत भक्त तर ते सहाय्यक म्हणून दिले आणि ते तुमचं जलपात्र आणि वस्त्र घेऊन चालतील आणि तुमच्या इच्छेप्रमाणे वागतील ते एकही शब्द बोलणार नाहीत असं सांगितलं. मग आता सार्वभौम भट्टाचार्यांना भेटले चैतन्य महाप्रभू आणि त्यांची भेट घेऊन मग ते आता जे आहेत तर ते दक्षिण भारताच्या यात्रेला निघाले. मग विश्वरूपचा शोध घेण्यासाठी मी तिकडे जाणार आहे असं त्यांनी सांगितलं सार्वभौम भट्टांची भेट घेऊन. मग आता कृपया मला जायची आज्ञा द्या आणि मी दक्षिण भारताची यात्रा आता लवकरच करून परत येईन असं त्यांनी सांगितलं. मग आता चैतन्य महाप्रभू पासून दूर जायला सार्वभौम भट्टाचार्यांना खूप दुःख वाटत होतं पण त्यांनी त्यांना परवानगी दिली आणि मग
भट्टाचार्यांच्याकडून ते जे बाहेर पडले, ते त्यानंतर यात्रेला निघाले. जगन्नाथांचं त्यांनी दर्शन घेतलं आणि तिथं दर्शन घेत असताना काय झालं, चैतन्य महाप्रभूंच्या म्हणजे जे आहेत तर त्यांना पुरोहितांनी तिथल्या पुष्पहार दिला आणि प्रसाद दिला. तर तो पुष्पहार जो होता, तर त्याच्या रूपाने म्हणजे जगन्नाथ जे आहेत म्हणजे ते भगवान श्रीकृष्ण आहेत आणि चैतन्य महाप्रभू जे आहेत ते राधाराणींच्या भावामध्ये आहेत. मग त्यांनी एक प्रकारे त्यांना आज्ञाच दिली आता दक्षिण भारताचे भ्रमण करायला, असा भाव जो आहे तो व्यक्त करून म्हणजे तो प्रसाद मिळालाय असं समजून, जगन्नाथांची आज्ञा मिळाली असं समजून ते मोठ्या आनंदाने दक्षिण भारताच्या यात्रेला निघाले. आता चैतन्य महाप्रभू जे आहेत तर ते गोदावरीच्या काठावरून म्हणजे जे आहेत तर ते आता विद्यानगर नावाचं एक नगर आहे, तर तिथून जाणार आहेत. कारण सार्वभौम भट्टाचार्यांनी त्यांना काय सांगितलं, निघाला आहात तर माझं एक नाही तुमच्या चरणी, तर तुम्ही काय करा, तर ती पूर्ण करा अशी त्यांनी प्रार्थना केली चैतन्य महाप्रभूंच्या चरणी. तर तिथे एक रामानंद राय नावाचे उच्च श्रेणीचे शासकीय अधिकारी आहेत, तर त्यांना त्यांची तुम्ही भेट घ्या. मग त्यांच्याशी चर्चा करणं योग्य राहील, तुम्ही त्यांना भेट घेऊन तर ती चांगल्या स्तरावर होईल असं सांगितलं. म्हणजे त्या स्तरावर की ज्या स्तरावर भक्तांशी चर्चा करतात चैतन्य महाप्रभू, तर अशा स्तरावर ती होईल असं त्यांनी प्रार्थना केली. मग ते विद्यानगर हे पोरबंदर म्हणून ओळखलं जातं, पण गुजरात मधलं पोरबंदर वेगळं आहे बरं का, हे एक वेगळं शहर आहे. मग आता शूद्र वर्णाचे होते ते, पण जरी ते शूद्र वर्णाचे असतील रामानंद राय, तरी सुद्धा की त्यांची म्हणजे त्यांना सामान्य मनुष्य समजून तुम्ही उपेक्षा करू नका, तर त्यांना तुम्ही अवश्य भेटा अशी त्यांनी प्रार्थना केली. म्हणजे रामानंद राय हे जरी शूद्र वर्णाचे होते तरी ते उच्चपदस्थ राजकीय अधिकारी होते. म्हणजे शासकीय अधिकारी म्हणून ते खूप चांगलं कार्य करत होते आणि अध्यात्मात पण त्यांची खूप अशी प्रगती होती. म्हणजे जरी ते अशा वर्गातले असले, ते भगव्या वेशातले संन्यासी जरी नसले, तरी देखील ते परमहंस स्थिती जी आहे तर त्या स्थितीला गृहस्थ जीवनामध्ये पोहोचलेले होते. आणि असे जे म्हणजे जे आहेत सार्वजन असे जे रामानंद राय आहेत, तर त्यांच्या विषयीची ही सगळी माहिती सार्वभौम भट्टाचार्यांनी जी आहे चैतन्य महाप्रभूंना दिली. म्हणजे असे दिव्य स्तरावर पोहोचलेले हे वैष्णव आहेत आणि त्यांना म्हणजे चैतन्य महाप्रभूंच्या भेटीचा लाभ व्हावा, तर ही त्यांची इच्छा होती. आणि त्यानुसार मग तुमची संगत करण्याकरता रामानंद राय हे एक योग्य व्यक्ती आहे. दिव्य रसाचं जे ज्ञान आहे तर ते दुसऱ्या कोणत्याही भक्ताशी म्हणजे त्यांच्याकडे जे ज्ञान आहे त्याची तुलना नाही होऊ शकणार असं त्यांनी सांगितलं. मग आता रामानंद रायांची जेव्हा भेट झाली चैतन्य महाप्रभूंची, ती गोदावरीच्या तीरी झाली. मग तिथे आता रामानंद रायांच्याशी त्यांचा वार्तालाप झाला. मग आता वैष्णवेर क्रियामुद्रा विज्ञेह न भुजे, म्हणजे काय की वैष्णवाचे कुठल्याही भौतिक क्रियावरून त्याचं मोजमाप करू नये. तर तो उच्च स्तरावर असतो, म्हणजे आध्यात्मिक दृष्ट्या किंवा आत्मसाक्षात्काराचा जर विचार केला तर त्या उच्च स्तरावर तो पोहोचलेला असतो. आणि ही परंपरे जी आहे आपली षडगोस्वामींची, तर त्यानुसार वैष्णवी अत्यंत प्रगत असतात, पण साधी राहणी आणि त्यांचे उच्च विचार अशा पद्धतीनं त्यांचं जीवनमान असतं. मग रामानंद राय जे आहेत तर ह्यांना चैतन्य महाप्रभूंकडून जी आहे तर वैष्णव दीक्षा जी आहे तर ती मिळावी यासाठी सार्वभौम भट्टाचार्य जे आहेत तर त्यांनी ही प्रार्थना केली होती. मग आता वैष्णव म्हणून त्यांना चैतन्य महाप्रभूंकडून दीक्षा जेव्हा प्राप्त होईल, तर त्यानंतर रामानंद राय आणि जे आहेत चैतन्य महाप्रभू यांच्यामध्ये चर्चा होईल, एक वैष्णव म्हणून किंवा वैष्णव भक्त म्हणून. आणि त्या चर्चेचा लाभ जो आहे तो रामानंद राय यांना होईल, भगवान यांच्याशी जी चर्चा होईल. तर हे सगळं जाणत होते सार्वभौम भट्टाचार्य आणि म्हणून त्यांनी प्रार्थना केली. मग अशा पद्धतीने चैतन्य महाप्रभू जे आहेत ते सार्वभौम भट्टांना म्हणाले की तुम्ही जे आहेत त्या म्हणजे जे काही सांगतात त्याप्रमाणे मी करेन आणि मी आता तीर्थयात्रेला जाईन असं त्यांनी सांगितलं. मग आता आपण समजून घेऊया की चैतन्य महाप्रभूंनी असं बोलून प्रस्थान केलं आणि मग असे ते असामान्य पुरुष असतात. ते कधी कधी फुलासारखे कोमल असतात पण वज्राप्रमाणे कठोर असतात. पहा, म्हणजे जे वैष्णव असतात तर ते म्हणजे एक वैष्णव म्हणून सार्वभौम भट्टाचार्य जे होते ते एक कठोर वैष्णव म्हणून पुरोहिताची भूमिका पार पडायचे, राजपुरोहिताची. पण त्याचबरोबर
चैतन्य महाप्रभूंच्या विषयीच्या विरहभावामुळे ते मूर्छित होऊन पडले. म्हणजे वैष्णव वज्रासारखे कठोर पण असतात, जिथे सेवा किंवा जिथे विधिविधानांचं पालन करायचंय, पण मुलाप्रमाणे त्यांचं मन कोमल पण असतं. भगवत भक्तीमध्ये, भगवत प्रेमामध्ये असे ते भावविवल असतात. मग त्यामुळं वैष्णवांच्या कुठल्याही बाह्य वागण्यावरून आपण त्यांची परीक्षा करू नये. आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर ते उच्च स्तरावर असतात. मग आता जे सार्वभौम भट्टाचार्य यांचा संवाद आहे आणि चैतन्य महाप्रभूंची भेट, तर तो आपण उद्या घेऊया. 5:29 झालेत, तर आपण शचीश्रुत अष्टकम म्हणूया. हरे कृष्ण. चालेल ना सर्वांना? हरे कृष्ण.